कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275887290. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com. शनिवार दिनांक 17 सप्टेंबर 2022 रोजी गणेशोत्सवानिमित्त पोलीस वसाहत ओरोस येथे चिमणी पाखरं डान्स अकॅडमीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व प्रेक्षकांनी चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचं तोंड भरून कौतुक केलंय. तसंच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक SC राठोड यांनी देखील चिमणी पाखरं डान्स अकॅडमीच्या पाठीवर Let's go, girl. तर पाहूयात ते नेमकं काय म्हणालेत. आज जो सिंधुदुर्ग पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी जे आज गणेश विसर्जन आपले गणेश विराजमान आहेत, तर त्या ठिकाणी चिमणी पाखरं जे ग्रुप आहे कुडाळचे, तर ते आज एक प्रोग्राम सादर केलेला आहे या ठिकाणी. आणि खूप अप्रतिम प्रोग्राम झाला. प्रत्येक जे त्यांचे डान्स होते किंवा गायन म्हणा, प्रत्येक गोष्टी एकदम म्हणजे खूप एक प्रोत्साहनात्मक होतं. आणि सांगायचं म्हणजे प्रत्येक जे त्यांचं जे डान्सचे हे आहेत इव्हेंट आहेत, खूप म्हणजे स्पिरिटने जे करत होते. एकही असं एक कुठं लूज झाला नाही आणि खूप म्हणजे चांगलं. आणि प्रेक्षक पण सगळे आम्ही जवळजवळ 3-3.5 तास कंटिन्यू बसून सगळे बघत होतो. असंही थोडंसं वाटलं नाही आम्हाला की बाबा म्हणजे प्रत्येक इव्हेंट जो तुमचा झालेला आहे तो खूप अप्रतिम झालेला आहे. आणि तुमचा सगळ्यांना माझी शुभेच्छा आहेत. थँक्यू सर. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.